यूट्यूबवर राज शमानी यांच्या पॉडकास्ट चॅनलवरती दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर क्युटरेस यांनी सांगितलेला छोटासा चुटकुला आहे जो आपल्याला खूप काही सांगून जातो. पिछले 7 साल से ये आदमी अपनी वाइफ के बेली बटन में पेनिट्रेट कर रहा था क्योंकि पेट में छेद है, बच्चा पेट से आता है. अशी अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला दिसतात की अनेक स्त्री पुरुषांना स्वतःच्या लैंगिक अवयवांविषयी सुद्धा पुरेशी माहिती नसते आणि एकमेकांच्या लैंगिक अवयवाविषयी तर अजिबातच माहिती नसते. या लैंगिक अवयवाविषयीच्या असलेल्या अपुऱ्या माहितीतून किंवा चुकीच्या माहितीतून किंवा असणाऱ्या गैरसमजांमधून अनेक प्रॉब्लेम्स तयार होतात. अनेक गैरसमज स्त्री पुरुष आपल्या मनाशी घेऊन आयुष्यभर जगत असतात आणि आपल्याच स्वतःच्या लैंगिक अवयवांविषयी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात, ज्या माहिती असणं खूप गरजेचं आहे. स्वतःच्या किंवा इतरांच्या लैंगिक अवयवांविषयी माहिती मिळवण्याची उत्सुकता सगळ्यांच्याच मनात असते, पण ही माहिती मिळवण्याची अचूक जागा किंवा योग्य ठिकाण कोणाला माहिती नसल्याने किंवा ती उपलब्ध नसल्याने अनेकदा चुकीच्या ठिकाणाकडून, चुकीच्या व्यक्तीकडून, चुकीच्या माध्यमातून चुकीची माहिती मिळवली जाते आणि या चुकीच्या माहितीतून होणारे गैरसमज किंवा अनेकदा आपल्या आयुष्यात अनेक प्रॉब्लेम्स वाढवत असतात. अनेकदा आपली फसवणूक होण्यासुद्धा ते भाग पडत असतात. काही चित्रपटांतले डायलॉगसुद्धा आपण ऐकले असतील की स्त्रीचं जननेंद्रिय म्हणजे अलिबाबाची गुफा असते. पुरुषांच्या लैंगिक अवयवांविषयी सुद्धा अनेक गैरसमज असतात, अनेक अंधश्रद्धा असतात आणि त्यातून अनेकदा फसवणूक होते. बुवाबाबांकडे त्याच्या उपायांसाठी अनेक पुरुष जातात आणि त्यातून बंगाली बाबा किंवा इतर बुवाबाबा यांसारख्या लोकांकडून फसवणूक झाल्याची अनेक उदाहरणं आपल्याकडे असतात. म्हणूनच मुळात स्वतःच्या किंवा इतरांच्या सुद्धा स्त्री पुरुषांच्या लैंगिक अवयवांविषयी माहिती असणं हे खूप गरजेचं आहे. लैंगिकता शिक्षणातला एक अतिशय महत्त्वाचा भाग म्हणून लैंगिक अवयवांकडे पाहिलं जातं. म्हणूनच स्त्री पुरुष या दोघांच्याही लैंगिक अवयवांविषयी योग्य ती माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या अगबाई आरेच्या या पुस्तकातील 4थे प्रकरण स्त्री पुरुषांचे लैंगिक अवयव याचे वाचन आपण करणार आहोत. या व्हिडिओमध्ये त्यातला अर्धा भाग ज्यामध्ये स्त्रियांच्या लैंगिक अवयव याविषयी माहिती पाहिली जाईल आणि पुढच्या भागामध्ये आपण पुरुषांचे लैंगिक अवयव याविषयी माहिती पाहूयात. प्रकरण 4, स्त्री पुरुषांचे लैंगिक अवयव. लैंगिक शिक्षण देताना महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे स्त्री पुरुषांचे लैंगिक अवयव. आपण आपल्या शरीराच्या इतर सर्व अवयवांविषयी अनेकदा बोलतो, मोकळेपणाने एकमेकांशी शेअर करतो, पण आपल्या लैंगिक अवयवांविषयी मात्र कधीच बोलत नाही आणि त्यामुळेच त्याविषयी आपल्यालाच खूप कमी माहिती असते. त्याविषयीची शेअरिंगसुद्धा कधी आपापसात फार होताना दिसत नाही. म्हणूनच आधी जरा आपल्या या लैंगिक अवयवांविषयी बोलूयात. तसेच स्त्री व पुरुष यांच्या लैंगिक अवयवांमध्ये काही प्रमाणात साम्य आणि बऱ्याच बाबतीत फरक असतो. तो नेमका काय आणि कसा ते सुद्धा जाणून घेऊयात. स्त्रीच्या लैंगिक अवयवाला योनी व पुरुषाच्या लैंगिक अवयवाला लिंग म्हणतात हे आपल्या सर्वांना आत्तापर्यंत माहिती आहे. पण खरे तर योनी व लिंग हे शब्द फक्त आपल्या बोलण्याच्या सोयीसाठी वापरलेले असावेत असं वाटतं. कारण फक्त योनी म्हणजे स्त्रीचे लैंगिक अवयव नसून योनी हा स्त्रीच्या अनेक लैंगिक अवयवांपैकी एक आहे. अनेकांना हे ऐकून आश्चर्य वाटेल की स्त्रियांमध्ये योनीमार्ग व मूत्रमार्ग हे सुद्धा वेगवेगळे असतात. म्हणजे लैंगिक संबंधाच्या वेळी पुरुषाचे लिंग आत जाण्याची जागा, मासिक पाळीदरम्यान रक्तस्राव होण्याची जागा आणि बाळ बाहेर येण्याची जागा असं सगळं जिथून होतं तो योनीमार्ग हा मूत्रमार्ग बाहेर येणाऱ्या मार्गापेक्षा वेगळा असतो. एका मार्गाला योनीमार्ग म्हणजेच इंग्रजीत व्हजायना असे म्हणतात, तर दुसऱ्या मार्गाला मूत्रमार्ग म्हणजेच इंग्रजीत युरेथ्रा असं म्हणतात. अनेकांना स्त्रीच्या लैंगिक अवयवांमध्ये अशा 2 वेगवेगळ्या जागा असतात हे माहीतच नसते. विशेष म्हणजे अनेक स्त्रियांनासुद्धा याविषयी माहिती नसते. पुरुषांमध्ये मात्र हे दोन्ही मार्ग एकत्रच असतात. मूत्रमार्गातूनच पुरुषाचे वीर्यसुद्धा बाहेर येत असते. म्हणजे पुरुषांच्या लैंगिक अवयवांमध्ये एकच पोकळी किंवा ट्यूब असते. त्याचमुळे कधीकधी पुरुषांच्या लघवीसोबत थोडे वीर्यसुद्धा बाहेर येऊ शकते किंवा काही जणांचे येते. हे खरं तर अगदी सामान्य असते. पण याविषयी बऱ्याच गैरसमजुती समाजात असल्याने तरुण किंवा किशोरवयीन मुलं आणि कधीकधी प्रौढ पुरुषसुद्धा घाबरून जातात. पांढरा धातू लघवीतून जायला लागलाय, मग आता कमजोरी येणार, पुढे मुलं व्हायला अडचणी येणार वगैरे वगैरे गैरसमज कुणीतरी पसरवतात आणि त्यामुळे निष्कारण अनेक जण घाबरून जातात.
असे अनेक गैरसमज आणि त्यातून अनेक गावठी व बंगाली बाबांचे उपचार आणि त्यातून होणारी फसवणूक हा एक मोठा मुद्दा आहे. त्यावर सुद्धा पुढे स्वतंत्र लेखात बोलूच. स्त्री पुरुषांच्या लैंगिक अवयवांबाबत अधिक जाणून घेताना सर्वप्रथम आपण हे लक्षात घेऊयात की हे फक्त एकच अवयव नसून इथं बरेच लहान मोठे भाग आहेत. त्या प्रत्येकाचे काम स्वतंत्र असले तरी एकमेकांशी संलग्न आहे. यातील लैंगिक संबंधाशी संबंधित असणाऱ्या काही बाह्य भागांबाबत आपण या लेखात जाणून घेऊयात. स्त्रीच्या सर्व बाह्य लैंगिक अवयवांना एकत्रितपणे इंग्रजीत वल्वा असे म्हणतात. या वल्वामध्ये बृहद्भगोष्ठ म्हणजेच आउटर लॅबिया, लघुभगोष्ठ म्हणजेच इनर लॅबिया, शिश्निका म्हणजेच क्लिटोरिस, मूत्रमार्ग म्हणजेच युरेथ्रा व योनी म्हणजेच व्हजायना असे मुख्य भाग असतात. सोबतच्या चित्रात हे सर्व भाग रेषांनी व अंकांनी दाखवलेले आहेत आणि त्याच्या खाली त्यांची नावंसुद्धा क्रमाने दिलेली आहेत. स्त्रीच्या लैंगिक अवयवाच्या म्हणजेच वल्वाच्या बाहेरच्या बाजूला मिटलेल्या जाडसर ओठासारखा जो भाग असतो त्याला बृहद्भगोष्ठ म्हणतात. हा भाग काळसर असून त्यावर केस असतात व सामान्यतः दोन्ही बाजूंचे पटल म्हणजेच ओठ मिटलेले असतात. तारुण्यात या पटलांच्या खाली चरबी साठते व हा भाग फुगवटा आल्यासारखा थोडा वर येतो. म्हातारपणात ही चरबी कमी झाल्याने बृहद्भगोष्ठ सैल पडल्यासारखे दिसते. बृहद्भगोष्ठला हाताने किंवा बोटांनी हळूवार स्पर्श केल्याने कुरवाळल्याने स्त्रीला उत्तेजना भेटते. बृहद्भगोष्ठांना महभगोष्ठ असे सुद्धा म्हणतात. वल्वाच्या वरच्या भागास जघनशैल म्हणजेच प्युबिक पॅसेज किंवा मॉन्स प्युबिक असं म्हणतात. जघनशैल म्हणजे बृहद्भगोष्ठाच्या वर पोटाच्या बाजूला असलेली जागा ज्यावर भरपूर केस असतात. ही जागासुद्धा सेन्सिटिव्ह असते व समागमाच्या आधी प्रणय करताना या जागेला स्पर्श केल्याने हळूवार कुरवाळल्याने स्त्रियांना उत्तेजित व्हायला मदत होते. बृहद्भगोष्ठ बोटांनी बाजूला केले की त्याच्या आतल्या बाजूला दिसतात ते लघुभगोष्ठ. हे थोडेसे लहान व ओलसर असून यावर केस नसतात. हा सुद्धा स्त्रियांचा सेन्सिटिव्ह भाग असतो. लघुभगोष्ठाचे वरचे टोक जिथे संपते तिथे असते ती शिश्निका. शिश्निकेच्या वर असते शिश्निका मुंड म्हणजेच क्लिटोरिस हुड. शिश्निका हा स्त्रियांना सर्वात जास्त कामोत्तेजना देणारा भाग आहे. शिश्निका मुंडसुद्धा पुरुषांच्या शिश्नमुंडासारखेच कामोत्तेजना देणारे असते. लघुभगोष्ठ बोटांनी बाजूला केल्यावर शिश्निकेच्या खाली अगदी छोटेसे छिद्र असते ज्याला मूत्रमार्ग म्हणतात. त्याच्या खाली जे छिद्र असते ते म्हणजे योनिमार्ग. योनिमार्गाच्या तोंडाशी असते ते योनिपटल म्हणजेच हायमेन, ज्याविषयी पुढे व्हर्जिनिटीच्या लेखामध्ये सविस्तर माहिती दिली आहे. या हायमेनविषयी आपल्या समाजात अनेक गैरसमज असतात आणि त्यातून अनेक गोंधळ व कुप्रथा अंधश्रद्धा जोपासल्या जातात. या सगळ्याविषयी आपल्यापुढे व्हर्जिनिटीच्या लेखामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. योनिमार्ग म्हणजेच नळीसारखी दिसणारी मोकळी पोकळी नसून योनिमार्ग हा हवा काढलेल्या फुग्यासारखा एकमेकांना चिकटून असणारा त्वचेचा भाग असतो. तो गरजेनुसार ताणला जातो आणि पुन्हा जागेवर येतो. काही मासिक पाळीच्या कॅप लावल्याने आणि बाळंतपणानंतर हा मार्ग काही प्रमाणात रुंदावला जातो. स्त्रियांच्या मूत्रमार्गाची लांबी अतिशय लहान असल्याने त्यातून जंतुसंसर्ग लवकर होण्याची शक्यता असते. मूत्रमार्ग व योनिमार्ग या दोन्ही भागांमध्ये लैंगिक उत्तेजना देणारे घटक नसतात. योनीच्या फक्त साधारण 1 इंच आतपर्यंत स्त्रियांना कामसंवेदना असतात. त्यानंतर फारशा संवेदना जाणवत नाहीत. ही जागा 1 ते 2 इंचापर्यंत असते, त्यापेक्षा पुढे नसते. काही स्त्रियांच्या बाबतीत योनीच्या थोडं आतमध्ये वरच्या बाजूला घेवड्याच्या आकाराएवढी कामसंवेदनशील जागा असते जिला जी स्पॉट म्हणतात. हाताचे मधले बोट योनीमध्ये घालून आतून योनीच्या वरच्या भागावर हलका दाब दिला व त्याचवेळी बाहेरून हाताच्या अंगठ्याने शिश्निकेवर हलका दाब दिला की काही वेळा किंवा काही स्त्रियांना खूप जास्त कामोत्तेजना मिळते. यामध्ये हातांच्या बोटांची पोझिशन साधारण इंग्रजीमधील जी आकारासारखी होते म्हणून याला जी स्पॉट असे म्हणतात. जी स्पॉटचे अजूनही वेगवेगळे कारणं किंवा वेगवेगळे उदाहरणं किंवा जी स्पॉटच्या व्याख्या वेगवेगळ्यासुद्धा आपल्याला पाहायला वाचायला मिळतील. पण अर्थात जी स्पॉट ही एक काल्पनिक संवेदना आहे आणि हे सर्व स्त्रियांमध्ये जाणवेलच असं नाही किंवा प्रत्येक वेळी ते जाणवेलच असंही नाही. अनेक स्त्रियांसाठी तर जी स्पॉट ही फक्त एक कल्पनाच असते. त्याचा अनुभव त्यांना कधीच आलेला नसतो.
स्त्रियांच्या लैंगिक अवयवाविषयीची माहिती आपण पुस्तक वाचनाच्या आजच्या भागात पाहिली. पुरुषांच्या लैंगिक अवयवाविषयीची माहितीसुद्धा आपण पुस्तक वाचनाच्या आपल्या पुढच्या भागात पाहू. तोपर्यंत तुमच्या मनात स्त्री पुरुषांच्या लैंगिक अवयवाविषयी जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या पुढच्या भागात आपण त्यांची उत्तरं देण्याचा किंवा त्याविषयीची माहिती समाविष्ट करण्याचा नक्की प्रयत्न करू. तोपर्यंत जोडून राहा आपल्या मैत्रकुल चॅनलसोबत आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मैत्रकुल चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर व्हावी यासाठी आपल्या व्हिडिओला सुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा आणि जोडून राहा मैत्रकुलसोबत. थँक्यू.